परवा मी तुम्हाला खोकल्याविषयी बोलत होतो. होमिओपॅथीमध्ये खोकल्यासाठी खूप औषध आहेत आणि मी ठरवताना असं ठरवलेलं आहे की पहिला 3 दिवसासाठी, नंतरच्या 4 दिवसासाठी आणि त्यानंतर जर खोकला टिकला तर त्यासाठी अशी औषधांचे विभाग केलेले आहेत. तर नंतरच्या 3 दिवसासाठी घ्यायची जी औषधं आहेत ती मुद्दाम म्हणून मी अशा पद्धतीने ठेवलेली आहेत की जी कफ बाहेर काढतील आणि तापाचा काही भाग म्हणजे संसर्गाचा काही भाग जर आत असेल तर तो पण घालवतील. उदाहरणार्थ अँटीमोनियम टार्ट 30 शक्तीचं जर तुम्ही घेतलं तर ते तुम्हाला ज्या वेळेला खोकल्याचे बाउट्स येत असतात तर त्याच्या बरोबरीने कफ सहजपणे बाहेर पडायला फार उपयोगी ठरतं. म्हणून अँटीमोनियम टार्ट 2 वेळेला घ्यावं. स्पॉन्जिया टोस्टा हे औषध खास करून मुद्दाम म्हणून छातीमध्ये खळ्ळ खळ्ळ असा आवाज येणं किंवा एखाद दुसऱ्या कुंकणीतनं हवा सोडल्यानंतर जसा आवाज येतो फास फास असा, तसा आवाज तपासताना येणं अशा पेशंटसाठी उपयोगी पडतं. त्याच्यामध्ये बडके सहज बाहेर पडत असतात आणि ते हिरवट किंवा पिवळट असतात, हे लक्षात घ्यावं.